चंद्रपूर शहरातील एकमेव बगीचा असलेल्या आझाद बगीचात सध्या सौंदर्यीकरणाचे काम सुरू आहे. मात्र त्या कामाच्या नावावर अनेक वर्ष जुन्या झाडांची कत्तल केली जात आहे. त्यामुळे येथे फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांनी या कामाला तीव्र विरोध दर्शविला आहे. आज सकाळी त्यांनी हे काम रोखले आहे. शहरातील मध्यभागी असलेल्या डॉक्टर अब्दुल कलाम आझाद हे शहरातील पहिले आणि एकमेव बगीचा आहे. त्यामुळे येथे सकाळी नागरिक मोठ्या प्रमाणात येत असतात. योगा, झुंबा, व्यायाम तसेच सकाळी फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांचा यात समावेश आहे. येथे खूप जुने वृक्ष आणि झाडे असल्याने येथे हिरवळही असते. मात्र सध्या बगीचाचे सौंदर्यीकरणाचे काम सुरू आहे. या सौंदर्यीकरणाच्या नावावर महानगरपालिकेतर्फे याचे कंत्राट देण्यात आले. मात्र सौंदर्यीकरणाच्या नावाने वर्षानुवर्षे उभे असलेल्या झाडांची आणि वृक्षांची कत्तल करण्यात येत आहे. कुठली गरज नसताना हा प्रकार सुरू आहे. त्यामुळे या कामाला या बगीचात येणाऱ्या नागरिकांनी तीव्र विरोध दर्शविला आहे. कोणालाही विश्वासात न घेता ही कामे परस्पर केली जात आहे असा इथे येणाऱ्या नागरिकांचा आरोप आहे. याबाबतची तक्रार नागरिक महानगरपालिकेचे आयुक्त संजय काकडे यांच्याकडे करणार आहेत. सोबत झाडांची कत्तल केल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा देखील नोंदविण्यात येणार आहे. आझाद बगीचेमध्ये जे सौंदर्यीकरणाचं जे काम चालू आहे ते काम ऐकल्याप्रमाणे 7 ते 8 करोड रुपयाचं काम आहे. परंतु हे सौंदर्यीकरण करत असताना एकतर आझाद बगीचामध्ये येणारे जे लोक आहेत त्यांना विश्वासात न घेता हे सर्व काम करतात. सोबतच हे सर्व काम करत असताना पूर्ण खोदकाम करून त्या ठिकाणी एक चांगला ट्रॅक होता लोकांना फिरण्यासाठी तो तोडला विनाकारण. तिथे खर्च आहे. सोबतच ते झाडं या ठिकाणी मोठे 20-25 वर्षापासून झाडं होते, बांबूचे झाडं होते, कडुलिंबाचे झाडं होते, शिवबाबूचे झाडं होते, ते सर्व आज पूर्ण तोडून टाकलेले आहेत. एकीकडे महाराष्ट्र सरकार हे वृक्ष लागवडीचं काम करत आहे आणि ठेकेदार आणि नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी वृक्षतोड, वृक्षाची कत्तल होत आहे. आणि हे कत्तल थांबवण्यासाठी आज बगीचातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी आंदोलन केलं आणि आज हे काम थांबवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी हे वृक्ष लागवड जे वृक्ष कत्तल झालेले आहेत त्याविरोधात नागरिकातर्फे आम्ही FIR सुद्धा दाखल करत आहोत. आणि यानंतर जोपर्यंत या बगीचाच्या नागरिकांना येणाऱ्या फिरणाऱ्या नागरिकांना विचारपूस होत नाही तो पद्धतीने काम होत नाही तसं समोरचं काम होणार नाही. कारण एकमेव असा हा गार्डन आहे की या ठिकाणी झाडं आहे म्हणून या ठिकाणी शहरातले लोक मोठ्या प्रमाणात सकाळ संध्याकाळ फिरायला येतात. आज शुद्ध हवा घेण्यास येतात. मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन या ठिकाणी मिळते. सौंदर्यीकरणाच्या नावाखाली ही इथे जे झाडाची कत्तल होऊन राहिली आहे त्याचा आम्ही निषेध करतो.